थोर भारतीय शास्त्रज्ञ सतीश धवन, भारतीय अवकाश आयोगाचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी फार मोठी कामगिरी बजावली अशा श्री सतीश धवन यांचा जन्म 25 सप्टेंबर 1920 या दिवशी झाला. लाहोर विद्यापीठातून त्यांनी गणित आणि पदार्थविज्ञानात BA ची पदवी मिळवली. नंतर इंग्रजी वाङ्मयात MA करून त्यांनी यंत्र अभियांत्रिकी यामध्ये BE पदवी मिळवली. पुढे अमेरिकेतील विद्यापीठातील MS पदवी घेऊन त्यांनी एरोनॉटिकल इंजिनिअरिंगमध्ये डॉक्टरेट मिळवली. त्यानंतर 1951 बेंगलोर येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये वरिष्ठ वैज्ञानिक म्हणून ते रुजू झाले. एरोनॉटिक इंजिनिअरिंग विभागाचे प्राध्यापक आणि प्रमुख बनले. भारतात स्रवणातीत वेगाने उडणाऱ्या विमानांच्या प्रतिरूप चाचणीसाठी श्री धवन यांनी सर्वप्रथम वातबोगदे तयार केले. हा पहिला स्रवातीत वातबोगदा दुसऱ्या महायुद्धात वापरलेल्या एका डकोटा जातीच्या विमानातील हवेच्या टाक्या वापरून त्यांनी तयार केला होता. धवन यांनी वायुगतिकी क्षेत्रामध्ये संशोधन सुरू केल्यानंतर त्यांचे संशोधन खूप गाजले. त्या काळात स्रवातीत लहरी आणि धक्का लहरीवरील संशोधन हे नवे विश्व मानले जात होते. धवन यांनी या नव्या आव्हानात्मक विषयांमध्ये संशोधन सुरू केले. एखाद्या घनपृष्ठभागावरून धक्का लहरी कशा परावर्तित होतात याबाबतचे त्यांचे संशोधन पथदर्शक ठरले. धवन यांना भारतातील प्रायोगिक वायू गतिकीचे जनक म्हणतात. त्यांच्या संशोधनाची काही तत्त्वे होती. शक्यतो कमी खर्चात अनावश्यक पसार टाळून व भारतीय साधने वापरून ते प्रयोग करीत, शिवाय उगीच भाराभर प्रयोग करण्याचे टाळून सद्य परिस्थितीत ते प्रयोग किती व कुणाला उपयुक्त ठरणार हे बघूनच प्रयोग सुरू केले जात. त्यांच्या प्रयत्नामुळेच आशियाई देशातील वायुगतिकी क्षेत्रातील संशोधकांची पहिली शास्त्रसभा 1980 बेंगलोर येथे आयोजित करण्यात आली होती. 1972 धवन यांना अवकाश आयोगाचे अध्यक्षपद मिळाले. त्यानंतर इन्सॅट कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपग्रह बनविण्याबरोबरच उपग्रहवाहक अग्निबाणाची निर्मिती सुरू झाली. आर्यभट्ट, रोहिणी असे उपग्रह त्यांनी प्रक्षेपित केले. धवन यांचा अवकाश कार्यक्रम हा समाजोपयोगी होता. हवामान व नैसर्गिक संपत्तीसाठी सर्वेक्षण, दळणवळण अशा कार्यासाठी उपयुक्त उपग्रहांचे प्रक्षेपण त्यांनी भारतामध्ये केले. त्यांनी पक्षाचे उड्डाण हे पुस्तक लिहिले. 1981 पद्मभूषण पुरस्कारासहित त्यांना अनेक सन्मान प्राप्त झाले आहेत. असे थोर शास्त्रज्ञ 3 जानेवारी 2002 काळाच्या पडद्याआड गेले.